प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला साउथ इंडियन स्टाईल दाल वडा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी मी एक वाटी डाळ घेतली आहे। डाळ मी छान 3-4 तास भिजून घेतली आहे। डाळ आपली छान भिजून झाली आहे अशा पद्धतीने, आणि पाणी सगळं मी काढून घेतलं आहे। आता 4 चम्मच डाळ मी वेगळी काढून घेणार आहे। मिक्सरचं पॉट घेतलं आहे, त्यात मी डाळ घातली आहे। 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, 3 हिरवी मिरची घेतली आहे, अद्रकचा तुकडा घेतला आहे, लाल मिरची घेतली आहे, जिरे घेतला आहे 1/2 चमचा, सोप घेतली आहे 1/2 चमचा, हिंग घेतलाय, 1/2 वाटी तांदळाचं पीठ घेतलाय, कढीपत्त्याची पानं घेतली आहे, मिश्रण छान वाटून घेतलंय। आपलं मिश्रण तयार आहे। त्यात आता 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर घातली आहे, गरम मसाला घेतलाय, धने पावडर घेतली आहे, थोडं मीठ घातलं आहे चवीपुरतं, आणि काढून ठेवलेली डाळ पण घेतली आहे। मिश्रण छान मिक्स करून घेऊ आपण। अशा पद्धतीने छान एकजीव झालं पाहिजे, पूर्ण छान मिक्स करायचं आहे। छान मिक्स झालं आहे मिश्रण आपलं। हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे। असा लिंबा एवढा छोटा गोळा घ्यायचा आहे हातावर, आणि थोडं चपट असा दाबून असा वडा तयार करायचा आहे। अशा पद्धतीने हे बघा, वडे सर्व तयार झाले आहे। तेल गरम झालं आहे, आता वडे सर्व तळून घेऊ आपण। गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरतीच सर्व वडे तळून घ्यायचे आहे। अशा पद्धतीने कुरकुरीत झाले आहे आपले वडे बघा, आणि आतून छान सॉफ्ट झाले आहेत। तर तयार आहे आपले दाल वडे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।